काँग्रेसीन उत्तर प्रदेशातलो पक्षाचो फुडारी इम्रान प्रतापगडी हाका महाराष्ट्रांतल्यान राज्यसभेची उमेदवारी दिल्ल्या खातीर महाराष्ट्रांतले काँग्रेसीचे फुडारी नाराज आसात। महाराष्ट्रात काँग्रेसीचे इतके उमेदवार आसतना उत्तर प्रदेशातल्या इम्रान प्रतापगडीक राज्यसभेची उमेदवारी कित्याक असो प्रश्न काँग्रेसीच्या ज्येष्ठ फुडाऱ्यांनी केला। महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ फुडारी पृथ्वीराज चव्हाण हांणी काँग्रेस पक्षश्रेष्ठींक ह्या विशीं पत्र बरोवन इम्रान प्रतापगडी हांचे परस नुकुल वासिनीक होका महाराष्ट्रांतल्यान राज्यसभेची उमेदवारी दिवची आणि इम्रान प्रतापगडी हांकां उत्तर प्रदेशांतल्यान उमेदवारी दिवची अशी विनवणी पृथ्वीराज चव्हाण हांणी पक्ष नेतृत्वा खाला केल्या। महाराष्ट्रांत काँग्रेसी कडेन 44 आमदार आसून राज्यसभेच्या एका जागे खातीर 42 मतांची गरज आसा। राष्ट्रवादी कडेन 53 आमदार आसून शिवसेने कडेन 55 आमदार आसात। राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये बाहेरच्या राज्यातून माणूस दिला जातो तेव्हा नाराजी असणं स्वाभाविक आहे। मला सुद्धा आश्चर्य वाटलं आणि काल जेव्हा मुकुलजींचं नाव जाहीर झालं तेव्हा मी त्यांचं अभिनंदन केलं। तेव्हाही त्या ठिकाणी त्यांना बोललो की तुम्ही अदलाबदली करा, तुम्ही आपल्या राज्यातून या, नागपूरचा तुमचा जो कॉन्टॅक्ट आहे, जो संपर्क आहे तो कायम राहील। अन्यथा 6 वर्षे ते राजस्थानचे प्रतिनिधी झाले तर मग नागपूरचा आणि विदर्भाचा, बुलढाण्याचा संपर्क त्यांचा कमी होईल आणि ते अजूनही करता येईल। आज इम्रान प्रतापगडींनी अर्ज भरलेला आहे मुंबईला, पण तो उद्या जाऊन ते जयपूरला भरू शकतील आणि मुकुलजी उद्या नागपूरला भरू शकतील अर्ज। पण बदल केला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे। पण शेवटी असं आहे की हा केंद्रीय नेतृत्वाचा, राहुलजींचा आणि सोनिया गांधींचा निर्णय आहे। त्यांनी योग्य विचार करून हा निर्णय घेतले असेल, सामाजिक न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सर्वांचं काही समाधान होऊ शकत नाही। मी माझ्या वतीने प्रयत्न करतोय की अजूनही अदलाबदली होऊन मुकुलजींना महाराष्ट्रातली उमेदवारी द्यावी।